आरव आणि वसंत ऋत. एके दिवशी छोटा आरव सकाळी उठला. खिडकीतून गोड सूर्यकिरण आत येत होते. बाहेर पक्षी चिवचिव करत होते. चिवचिव चिवचिव. आरव खिडकीतून बाहेर पाहतो तर काय, झाडांना नवीन हिरवी पानं आली होती. बागेत लालपिवळी गुलाबी फुलं उमलली होती. आरव आनंदाने आईकडे धावत गेला. आई, आज बाग एवढी सुंदर का दिसतेय? आई हसून म्हणाली, बाळा, आता वसंत ऋतू आला आहे म्हणून सगळीकडे फुलांचा सडा पडलाय. आरव लगेच बागेत गेला. तो फुलांचा सुगंध घेत होता. फुलपाखरं त्याच्या भोवती उडत होती. त्याने एका छोट्या रोपट्याला पाणी घातलं. तो म्हणाला, लवकर मोठं हो बरं का. झाडाला मिठी मारून तो म्हणाला, तू खूप सुंदर आहेस. संध्याकाळी आरवने आईला एक छोटंसं फूल दिलं. आईने त्याला मिठी मारली. दोघेही बागेत बसून सुंदर सूर्यास्त पाहत होते. बोध. निसर्गावर प्रेम केलं तर निसर्ग आपल्याला आनंद आणि सौंदर्य देतो.